लास्ट लेक्चरमध्ये आपण व्हायब्रेशनल इलेक्ट्रॉनिक स्पेक्ट्रा बघितला. त्यानंतर इंटेन्सिटी ऑफ व्हायब्रेशनल इलेक्ट्रॉनिक स्पेक्ट्रा दॅट इज एक्सप्लेन बाय फ्रँक कॉन्डॉन प्रिन्सिपल. व्हायब्रेशनल इलेक्ट्रॉनिक जो स्पेक्ट्रा बघितला त्याची जी इंटेन्सिटी कशी आहे ते आपण फ्रँक कॉन्डॉन प्रिन्सिपलने एक्सप्लेन करणार आहे. त्यासाठी आपण डायग्राम बघितली होती, एनर्जी वर्सेस इंटरन्युक्लिअर डिस्टन्स. मग एनर्जी वर्सेस इंटरन्युक्लिअर डिस्टन्स ग्राफ प्लॉट केल्यानंतर आपण त्यामध्ये वेगवेगळ्या लेवल्स प्लॉट केल्या आहे. फॉर म्यू इज इक्वल टू 0 स्टेट, म्यू इज इक्वल टू 1 स्टेट, म्यू इज इक्वल टू 2 स्टेट अँड म्यू इज इक्वल टू 3 स्टेट. आणि आता त्यानंतर आपण त्याचं प्रत्येक लेव्हलचं जे काही एक्सप्लेनेशन आहे ते बघूया. त्यामध्ये म्हटलं आहे, अल्दो क्वांटम मेकॅनिक्स इम्पोजेस नो रेस्ट्रिक्शन ऑन चेंज इन व्हायब्रेशनल क्वांटम नंबर ड्युरिंग इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन. म्हणजे जनरली क्वांटम मेकॅनिक्स काय सांगते आहे की देअर इज नो रेस्ट्रिक्शन, म्हणजे असं काही रेस्ट्रिक्शन नाही कशावरती, ऑन चेंज इन व्हायब्रेशनल क्वांटम नंबर ड्युरिंग इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन. म्हणजे एखादं जर इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन होत असेल तर त्यावेळी व्हायब्रेशनल क्वांटम नंबर चेंजच झाला पाहिजे असं काही रेस्ट्रिक्शन क्वांटम मेकॅनिक्स सांगत नाही. त्यानंतर काय म्हटलं आहे, दी व्हायब्रेशनल लाईन्स इन प्रोग्रेशन. आपण आधी डायग्राम बघितली, व्हायब्रेशनल लाईन्स इन प्रोग्रेशन. प्रोग्रेशन म्हणजे काय, 0 to 0, 1 to 0, 2 to 0 ते जे बघितलं त्याला काय म्हणतात, प्रोग्रेशन. मग त्यामध्ये काय म्हटलं आहे, दी व्हायब्रेशनल लाईन्स इन प्रोग्रेशन आर नॉट ऑल ऑब्झर्व टू बी ऑफ सेम इंटेन्सिटी. ते जे सगळ्या आपण लेवल्स बघितल्या होत्या, 0 0, 1 0, 2 0, 3 0, या सर्वांची इंटेन्सिटी काय नसते, सेम नसते. आर नॉट ऑब्झर्व टू बी ऑफ सेम इंटेन्सिटी. इन सम स्पेक्ट्रा 0 to 0 ट्रान्झिशन इज लार्जेस्ट. म्हणजे काहीमध्ये 0 to 0 लार्जेस्ट असू शकतं. त्यालाच काय म्हणतो आपण, IRमध्ये आठवत असेल कोणाला तर रेलाइज लाईन. 0 म्हणजे काही फ्रिक्वेन्सीमध्ये चेंज होत नाही, त्यालाच काय म्हणतो आपण, रेलाइज लाईन. दॅट इज 0 to 0 ट्रान्झिशन इज लार्जेस्ट, while in some others intensity increases in some vibrational lines to with high mu prime. म्हणजे काही जे ट्रान्झिशन आहे त्यांच्यामध्ये इंटेन्सिटी काय होते, वाढते टू मॅक्झिमम व्हॅल्यू. म्यू प्राईम म्हणजे कोणती स्टेट, म्यू डबल प्राईम म्हणजे लोअर स्टेट, म्यू प्राईम म्हणजे कोणती, अप्पर स्टेट. म्हणजे अप्पर स्टेट हाय म्यू प्राईम म्हणजे एक तर 2 0 असू शकते, 3 0, 4 0. म्हणजे त्यातली म्यू प्राईम कोणती झाली, 4 0 असेल तर 4 म्हणजे अप्पर स्टेट, दॅट इज म्यू प्राईम. आणि त्यानंतर काय म्हटलं आहे, फॉलोड बाय हाय म्यू प्राईम. एक तर हाय म्यू प्राईम ज्याच्यामध्ये असेल त्यासाठी सर्वात जास्त इंटेन्सिटी भेटू शकते. आणि फॉलोड बाय कॉन्टिनम. फॉलोड बाय कॉन्टिनम म्हणजे काय, कॉन्टिनम म्हणजे बँड गॅप. त्याच्या पुढे काहीही ट्रान्झिशन थोड्या वेळासाठी काय असतात, ते नॉट अलाउड असतात. म्हणजे एक बँड आपल्याला गॅप भेटतो तेवढ्या याच्यासाठी. 3-4 ट्रान्झिशन झाले का थोडासा एक गॅप भेटतो, त्यालाच काय म्हटलं आहे, कॉन्टिनम म्हणजे नॉट ट्रान्झिशन, एनी ट्रान्झिशन्स नॉट अलाउड, त्यालाच आपण बँड गॅप म्हणतो. ऑल दिस स्पेक्ट्रम आर रेडिली एक्सप्लेनेबल. हे जे सगळे स्पेक्ट्रम हे कशाने एक्सप्लेन केले, रेडिली एक्सप्लेनेबल बाय फ्रँक कॉन्डॉन प्रिन्सिपल. फ्रँक कॉन्डॉन प्रिन्सिपलनी हे सर्व एक्सप्लेन केलेलं आहे. त्याचं स्टेटमेंट काय आहे, एनी इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन्स टेक्स प्लेस सो रॅपिडली दॅट व्हायब्रेटिंग मॉलिक्यूल डू नॉट चेंज इट्स इंटरन्युक्लिअर डिस्टन्स ॲप्रिशिएबली ड्युरिंग ट्रान्झिशन. म्हणजे फ्रँक कॉन्डॉन प्रिन्सिपल काय सांगते की कोणतंही जे इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन आहे ते इतक्या फास्ट होतं, इतक्या रॅपिड होतं की ते जे इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन होत असताना एखादा मॉलिक्यूल जो व्हायब्रेट होतो आहे तो काय करत नाही, त्याचं इंटरन्युक्लिअर डिस्टन्स चेंज करत नाही ड्युरिंग ट्रान्झिशन. म्हणजे एखादं इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन होतं आहे, इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन होत असताना मॉलिक्यूल कंटिन्युअसली काय होत असणार आहे, व्हायब्रेट होत असणार आहे. आणि व्हायब्रेट होत असताना तो काय करत नाही की त्याचं इंटरन्युक्लिअर डिस्टन्स, 2 ॲटममधलं जे इंटरन्युक्लिअर डिस्टन्स आहे तो काय करत नाही, चेंज करत नाही. ते ट्रान्झिशन होत असताना कोणतं ट्रान्झिशन, इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन. तेच काय सांगते आपल्याला फ्रँक कॉन्डॉन प्रिन्सिपल. नेक्स्ट वी हॅव ऑलरेडी सीन इन IR स्पेक्ट्रा. IR स्पेक्ट्रामध्ये काय बघितलं आपण, एनर्जी ऑफ डायटोमिक मॉलिक्यूल व्हॅरीज विथ इंटरन्युक्लिअर डिस्टन्स. म्हणजे आपण हायड्रोजन मॉलिक्यूलसाठी तुम्हाला आठवत असेल, हायड्रोजन मॉलिक्यूलसाठी आपण IR स्पेक्ट्रा बाय मॉर्स कर्व आपण ड्रॉ केलेला होता. तर मॉर्स कर्वने आपण दाखवलेलं होतं. त्यामध्ये का आधी पण मी एक्सप्लेन केलेलं होतं. एक हायड्रोजन ॲटम काय म्हटलं आपण, ॲट R इज इक्वल टू 0 ॲक्सिसला आपण एक फिक्स करतो आणि दुसरा काय करतो, अलाउड टू ऑसिलेट बिटवीन द लिमिट्स ऑफ कर्व. एक ॲटम हायड्रोजनचा आपण फिक्स केला होता, दुसरा ॲटम काय केला होता, मूव्ह केला होता बिटवीन लिमिट्स ऑफ कर्व. जो मॉर्स कर्व आहे त्याच्या लिमिट्समध्ये तो मूव्ह होतो. त्यानंतर काय म्हटलं, क्लासिकल थेरी सजेस्ट दॅट, क्लासिकल थेरी काय सांगते, मॉलिक्यूल विल स्पेंड मोस्ट ऑफ इट्स टाईम ॲट ट्युनिंग पॉईंट ऑफ इट्स मोशन. म्हणजे मॉलिक्यूल सर्वात जास्त त्याचा टाईम कुठे स्पेंड करणार आहे, ट्युनिंग पॉईंट ऑफ इट्स मोशन. सिन्स इट मूव्स स्लोली देअर
quantum theory, while agreeing with this view for high values of vibrational quantum number, shows mu is equal to 0. Molecule is most likely found at center. याचा अर्थ तुम्हाला डायग्राममध्ये सांगते मी. जनरली जेव्हा मॉलिक्यूल म्यू इज इक्वल टू 0 स्टेटला असेल तेव्हा जनरली आपण जे इंटेन्सिटी ऑफ व्हायब्रेशनल स्पेक्ट्रा डायग्राम बघितली तर मॉलिक्यूल इंटेन्सिटी ऑफ यामध्ये काय असणार आहे, म्यू इज इक्वल टू 0 स्टेटला मॉलिक्यूल कुठे असणार आहे, सेंटरला. पण जसं जसं हायर म्यू व्हॅल्यू वाढत जाते तसं ती जी डायग्राम आहे ते कुठे आहे, साईडला जे दोन्ही कर्व दाखवत आहेत तर ते साईडला त्याची जी ट्रान्झिशन प्रोबॅबिलिटी म्हणजे जनरली मॉलिक्यूलची मोस्ट प्रोबॅबिलिटी कुठे असणार आहे फाइंड आउटची, एक तर इथं असणार आहे, इथं असणार आहे, किंवा परत पुढचं म्यू व्हॅल्यू वाढल्यानंतर काय असणार आहे, एक तर इथं असणार आहे किंवा मॉलिक्यूलची व्हॅल्यू इथं असणार आहे. म्हणजे जनरली जसं जसं म्यूची व्हॅल्यू फ्रॉम 0, 1, 2, 3 जसं जसं वाढत जाते तसं त्याचं जे डिस्टन्स आहे म्यू इज इक्वल टू 0ला असेल तर तो कुठं असतो, मॉलिक्यूल आर इक्विलिब्रियम स्टेटला. आर इक्विलिब्रियम म्हणजे काय, त्याचं इक्विलिब्रियम डिस्टन्स म्हणजे तो सेंटरला असतो. पण जसं जसं म्यू वाढत जातोय तसं त्याची जी ट्रान्झिशन प्रोबॅबिलिटी म्हणजे मॉलिक्यूल सर्वात जास्त कुठं सापडणार आहे आपल्याला, हे जे कडेच्या 2 स्टेट्स आहेत त्यालाच काय म्हटले, ट्युनिंग पॉईंट्स ऑफ इट्स मोशन. म्हणजे मॉलिक्यूल त्याचा सर्वात जास्त टाइम कुठे घालवणार आहे, हे 2 कडेचे स्टेट्स आहे. म्यू इज इक्वल टू 2 असेल तर इथे या सर्व याला काय म्हटले, ट्युनिंग पॉईंट ऑफ इट्स मोशन. जेव्हा म्यू वाढत जाईल तेव्हा, आणि मग म्यू इज इक्वल टू 0 स्टेट असेल तर तो कुठं ट्रान्झिशन प्रोबॅबिलिटी असेल, ॲट द सेंटरलाच म्हणजे सेंटरला असणार आहे. म्हणजेच काय असणार आहे, त्याचं इक्विलिब्रियम डिस्टन्स, त्यालाच काय म्हटलं आपण, आर इक्विलिब्रियम. तेच एक्सप्लेन केलेलं आहे. क्वांटम थेअरी मग काय सांगते, म्यू इज इक्वल टू 0 स्टेटला असेल तर मॉलिक्यूल विल फाउंड ॲट द सेंटर, दॅट इज आर इक्विलिब्रियम. बट ॲट हायर म्यू व्हॅल्यूज ते एक्सप्लेन केले मी आत्ताच डायग्राममध्ये. जसं जसं म्यू व्हॅल्यू वाढत जाईल 1, 2, 3 पोझिशन अप्रोच एक्स्ट्रीमिटीज. पोझिशन अप्रोच एक्स्ट्रीमिटीज म्हणजे कुठं मॉलिक्यूल फाइंड आउट होणार आहे आपल्याला, साईडला. त्यानंतर काय म्हटलं, इफ डायटोमिक मॉलिक्यूल अंडरगो ट्रान्झिशन इन अप्पर स्टेट, अप्पर इलेक्ट्रॉनिक स्टेट म्हणजे लोअर, एखादा डायटोमिक मॉलिक्यूल आहे त्याच्यामध्ये लोअर स्टेटमधून अप्पर इलेक्ट्रॉनिक स्टेटमध्ये ट्रान्झिशन जर झालं, इन विच एक्साइटेड मॉलिक्यूल इज स्टेबल. म्हणजे लोअर स्टेटमधून अप्पर स्टेटमध्ये एखाद्या मॉलिक्यूलचं ट्रान्झिशन झालं आणि त्या अप्पर एक्साइटेड स्टेटमध्ये तो मॉलिक्यूल जर स्टेबल असेल तर विथ रिस्पेक्ट टू डिसोसिएशन, जेव्हा ग्राउंड स्टेटमधून मॉलिक्यूल एक्साइटेड स्टेटमध्ये जातो म्हणजेच त्याचं काय होतं आहे, डिसोसिएशन होतं आहे. इज स्टेबल विथ रिस्पेक्ट टू डिसोसिएशन इन टू इट्स ॲटम. डिसोसिएशन झाल्यानंतर त्या मॉलिक्यूलचे काय होणार आहे, ॲटम्स फॉर्म होणार आहे. अँड रिप्रेझेंटेड बाय मॉर्स कर्व. हे कशाने आपण डिटरमाइन केलेलं आहे, मॉर्स कर्व. IR पण दाखवलेलं आहे आपण. IR पण हायड्रोजन मॉलिक्यूलसाठी मॉर्स कर्व एक्सप्लेन केलं आहे. आणि इथे पण आपण इलेक्ट्रॉनिक स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये पण ते कशाने एक्सप्लेन करतो, मॉर्स कर्व. नंतर फिगर शोज 4 पॉसिबिलिटीज. आता ही फिगर आहे त्यामध्ये फ्रँक कॉन्डॉन प्रिन्सिपल एक्सप्लेन केलेलं आहे. फिगर शोज 4 पॉसिबिलिटी. त्यामध्ये फर्स्ट काय म्हटलं, आधी एक्सप्लेन करते मग डायग्राम सांगते. अप्पर इलेक्ट्रॉनिक स्टेट हॅव सेम इक्विलिब्रियम डिस्टन्स ॲज लोअर. म्हणजे अप्पर इलेक्ट्रॉनिक स्टेट डायग्राममध्ये बघा, ही स्टेट आणि ही स्टेट हे दोघांचं जे इंटरन्यूक्लिअर डिस्टन्स आहे आर इक्विलिब्रियम, हे दोन्ही डिस्टन्स काय असणार आहे, सेम असणार आहे. म्हणजे खालचा कर्व ज्या लाईनला आहे त्याच लाईनला कुठला कर्व आहे, लोअर कर्व आहे. अप्पर कर्व आणि लोअर कर्व हे दोघांची जी डिस्टन्स आहे यांच्यामध्ये काही चेंजेस येत नाही. बरोबर खालच्या कर्ववरतीच काय आहे, वरचा कर्व आहे. म्हणजेच काय म्हटलं आहे, अप्पर इलेक्ट्रॉनिक स्टेट हॅव सेम इक्विलिब्रियम डिस्टन्स ॲज लोअर. म्हणजे वरचं आणि खालचं डिस्टन्स काय, सेम. नाऊ अकॉर्डिंग टू फ्रँक कॉन्डॉन प्रिन्सिपल. फ्रँक कॉन्डॉन प्रिन्सिपल काय सांगते आपल्याला, ट्रान्झिशन ऑकर सो रॅपिडली. ट्रान्झिशन इतके फास्टली होतं की जनरली काय होतं, इंटरन्यूक्लिअर डिस्टन्स डज नॉट चेंज. आताच आपण त्याचं स्टेटमेंट बघितलं आहे. म्हणजे ट्रान्झिशन इतक्या फास्टली होतं की त्याच्यातलं जे इंटरन्यूक्लिअर डिस्टन्स आहे ते काय होत नाही, काहीही चेंज होत नाही. त्यामुळे काय म्हटलं आहे, दस मॉलिक्यूल इन ग्राउंड स्टेट. त्यामुळे काय होतं, जो मॉलिक्यूल ग्राउंड स्टेट आहे बोथ इलेक्ट्रॉनिकली अँड व्हायब्रॉनिकली. म्हणजे एक मॉलिक्यूलमध्ये इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन पण होतात आणि व्हायब्रॉनिक ट्रान्झिशन पण होतात. म्हणजे इलेक्ट्रॉनिक आणि व्हायब्रॉनिक. आणि इलेक्ट्रॉनिक आपण लोअर स्टेट कशाने डिनोट करतो, ग्राउंड स्टेटमध्ये डबल प्राईमने. म्हणजे लोअर असेल तर डबल प्राईमने, अप्पर असेल तर सिंगल प्राईमने. इलेक्ट्रॉनिकला इप्सलॉंग म्हणतो, इप्सलॉंग काय येईल, डबल प्राईम. आणि व्हायब्रॉनिकला म्यू डबल प्राईम. मोस्ट प्रोबॅबल ट्रान्झिशन इज डिनोटेड बाय व्हर्टिकल लाईन. डायग्राममध्ये दिसते
हे जे मोस्ट प्रोबॅबल ट्रान्झिशन आहे 0 to 0, हे जे मोस्ट प्रोबॅबल ट्रान्झिशन हे आपण कशाने डिनोट केलं आहे? बाय व्हर्टिकल लाईन. आणि त्यासाठीच डायग्राम एक्सप्लेन केलेली. मोस्ट प्रोबॅबल ट्रान्झिशन कोणतं आहे? 0 to 0 हे व्हर्टिकल लाईन, याची सर्वात जास्त इंटेन्सिटी म्हणून ते व्हर्टिकल लाईन डिनोट केलं आहे. त्यापेक्षा कमी कोणतं असणार आहे? 1 to 0, 2 to 0, 3 to 0, म्हणजे सर्वात जास्त ट्रान्झिशन कोणतं अलाउड असणार आहे? 0 to 0. नंतर काय म्हटलं? इन फिगर बी excited electronic state has slightly small internuclear separation than ground state. म्हणजे जनरली सेकंड डायग्राममध्ये बघा, सेकंड डायग्राममध्ये जसं आधीच्या डायग्राममध्ये बघितलं, खालच्या कर्वला बरोबर त्याच डिस्टन्सवर काय आहे? सेम याच्यावर तो ओव्हरलॅप होतोय फक्त. आणि सेकंड डायग्राममध्ये, बी डायग्राममध्ये काय होतंय? पहिला कर्व आहे त्याच्या थोडासा तो सेकंड जो कर्व आहे वरचा, हा झाला लोअर कर्व, हा झाला अप्पर कर्व. अप्पर कर्व थोडासा काय आहे? साईडला आहे. म्हणजे थोडंसं इंटरन्यूक्लिअर डिस्टन्स काय असणार आहे? स्लाइटली स्मॉल इंटरन्यूक्लिअर सेपरेशन, म्हणजे थोडंसं इंटरन्यूक्लिअर सेपरेशन त्यांच्यामध्ये असणार आहे. पहिल्या ए डायग्राममध्ये काय होतं? नो इंटरन्यूक्लिअर सेपरेशन, खालच्या कर्वलाच बरोबर वरचा कर्व ओव्हरलॅप होत होता. नंतर थोडंसं स्मॉल इंटरन्यूक्लिअर सेपरेशन बी डायग्राममध्ये. त्यानंतर सी मध्ये काय म्हटले? एक्साइटेड इलेक्ट्रॉनिक स्टेट हॅज स्लाइटली हायर इंटरन्यूक्लिअर सेपरेशन. परत हायर सेपरेशन आहे बघा. डायग्राम परत फक्त काय केलं मी? एक तर तो कर्व आपण पुढेही दाखवू शकतो, इथं पुढे दाखवला आहे, हा इकडं मागे दाखवलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग परत काय म्हटलेलं आहे? डी मध्ये सेपरेशन इज ड्रॉन कन्सिडरेबली ग्रेटर. अजून सेपरेशन जे दोन कर्वमधलं आहे ते सेपरेशन अजून जास्त दाखवलेलं आहे. प्रत्येक डायग्राम एक्सप्लेन केलेली आहे, ए, बी आणि सी आणि डी. आणि लास्टला जसं सांगितलं, जसं जसं ट्रान्झिशन वाढत जाईल तर एक वेळ येईल तर त्यावेळी आपल्याला काय भेटणार आहे? कॉन्टिनम. कॉन्टिनम म्हणजे काय? त्यावेळी काही ट्रान्झिशन भेटणार नाही, त्यालाच काय म्हणतो आपण? बँड गॅप. त्यालाच काय म्हणतो? कॉन्टिनम. तेच काय आहे? फ्रँक कॉन्डम प्रिन्सिपल. नेक्स्ट पॉईंट आहे डिसोसिएशन एनर्जी अँड डिसोसिएशन प्रोडक्ट. जनरली आपण म्हणजे IR स्पेक्ट्रामध्ये बघितलं होतं, कंटिन्युअसली मॉलिक्यूलमध्ये काय होत राहतं? एक तर व्हायब्रेशन होत राहतं, स्ट्रेचिंग व्हायब्रेशन, बेंडिंग व्हायब्रेशन. एक स्ट्रेचिंग असेल तर सिमेट्रिक स्ट्रेचिंग, असिमेट्रिक स्ट्रेचिंग. यामुळे आधीच्या चॅप्टरमध्ये एक्सप्लेन केलं होतं की जनरली एक स्टेट अशी मॉलिक्यूलमध्ये अचीव होते की तो मॉलिक्यूल काय होतो? ब्रेक होतो आणि तो काय होतो? डिसोसिएट होतो इनटू इट्स ॲटम. त्यालाच काय म्हटलं? डिसोसिएशन. आणि त्या डिसोसिएशनला किती एनर्जी लागेल? त्याची डिसोसिएशन एनर्जी अँड डिसोसिएशन प्रोडक्ट ते बघतोय आपण. मग त्यासाठी परत डायग्राम ड्रॉ केली. IR स्पेक्ट्रा जेव्हा आपण व्हायब्रेशन बघतो त्यावेळी प्रत्येक वेळी डायग्राम कोणते ड्रॉ करतो आपण? एनर्जी व्हर्सेस इंटरन्यूक्लिअर डिस्टन्स. एनर्जी व्हर्सेस इंटरन्यूक्लिअर डिस्टन्स. एक खालचा कर्व दाखवलेला आहे आणि एक वरचा कर्व दाखवलेला आहे. खालचा कर्व म्हणजे ग्राउंड स्टेटमध्ये आणि वरचा कर्व अप्पर स्टेट म्हणजे कोणती? एक्साइटेड स्टेट. त्यासाठी D0 डबल प्राईम. D0 म्हणजे कोणती? डिसोसिएशन एनर्जी फ्रॉम 0 स्टेट, फ्रॉम 0, 1 to 3. म्यू इज इक्वल टू डिफरंट स्टेट असतात, 0, 1, 2 आणि 3. मग त्यासाठी D इज इक्वल टू 0 स्टेट. त्यासाठी आपण काय म्हटलेलं आहे? डिसोसिएशन एनर्जी काय येईल? D0. आणि लोअर स्टेट आहे म्हणून त्याला काय म्हणणार आपण? D0 डबल प्राईम. आणि अप्पर स्टेटसाठी काय असणार आहे? D0. D म्हणजे डिसोसिएशन एनर्जी, 0 म्हणजे फ्रॉम 0 स्टेट आणि प्राईम म्हणजे काय? सिंगल प्राईम म्हणजे काय? अप्पर स्टेट. आणि EX स्टेट त्याला काय म्हटलं? एक्सायटेशन एनर्जी. मॉलिक्यूलला ग्राउंड स्टेटमधून एक्सायटेड स्टेटला जायला जी काही एनर्जी लागते त्याला काय म्हटलं आपण? कुठून येते? ह्या कर्वपासून वरच्या कर्वपर्यंत. म्हणजे इथं मॉलिक्यूल पोहोचला, एकदा का मॉलिक्यूलमध्ये कंटिन्युअसली व्हायब्रेशन होत राहील आणि इथं मॉलिक्यूल पोहोचला तर इथून कंटिन्युअसली काय होईल? त्याचं एक्सायटेशन होईल अप्पर स्टेट म्हणजे ग्राउंड स्टेटमधून तो कुठे जाईल? एक्सायटेड स्टेटला जाईल. त्यालाच काय म्हटलं? एक्सायटेशन. मग त्यामध्ये डायग्राममध्ये म्हटलंय. आणि सेकंड डायग्राम सेम तशीच आहे. आता ग्राउंड स्टेटमधून एक्सायटेड स्टेटला जाईल आणि एक वेळ अशी येईल की तो मॉलिक्यूल काय होईल? डायरेक्टली डिसोसिएट होईल म्हणजेच ब्रेक होईल. आधी जर IR स्पेक्ट्रामध्ये तुम्हाला डायग्राम आठवत असेल तसाच आपण कर्व काढला होता आणि परत त्याला जॉईन होणार एक असा कर्व पण दाखवला होता. म्हणजे जेव्हा मॉलिक्यूल डिसोसिएट होतो त्याच्या 2 ॲटममध्ये, म्हणजे त्याचं मॉलिक्यूलमधून त्याचं ॲटममध्ये तो डिसोसिएशन दाखवतो, तेव्हा तो मॉर्स कर्व असा न राहता तो डायरेक्टली काय भेटतं? असं लाईन. मग त्यासाठी परत इथं जशी D0 डबल प्राईम होती म्हणजे डिसोसिएशन एनर्जी फ्रॉम 0 स्टेट बाय डबल प्राईम. डबल प्राईम म्हणजे लोअर स्टेट. EX म्हणजे कोणती? त्याची एक्सायटेशन एनर्जी. आणि कायनेटिक म्हणजे काय? एकदा मॉलिक्यूलचं जर डिसोसिएशन झालं, इथं मॉलिक्यूल आहे, हायड्रोजनचं मॉलिक्यूल आहे, H2 मॉलिक्यूल आहे. H2 मॉलिक्यूलचं जर डिसोसिएशन झालं तर 2 H फॉर्म होतील. 2 H फॉर्म झाल्यानंतर ते H काय करणार आहे? काहीतरी त्यांची कायनेटिक एनर्जी असणार आहे, ते कुठेतरी मूव्ह होणार आहे. 2 हायड्रोजन डिसोसिएट झाल्यानंतर त्याची जी मूव्ह होताना तेव्हा जी एनर्जी असते त्याला काय म्हटलं आपण? कायनेटिक.
डिसोसिएशन एनर्जी D0 आणि त्याचं डिसोसिएशन झाल्यानंतरची जी एनर्जी त्याला काय म्हटलं आहे, ई कायनेटिक. मग त्यानंतर डायग्राममध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. फिगर A and B shows 2 ways in which electronic transition can lead to dissociation. 2 वेज सांगितले A आणि B, ज्यामुळे काय इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन होतं आहे, त्याच्यामुळे काय होतं आहे, डिसोसिएशन होतं आहे. फिगर A represents the case previously discussed where equilibrium nuclear separation in upper state is considerably greater दॅन इन लोअर स्टेट. म्हणजे दोघांमधलं जे इक्विलिब्रियम डिस्टन्स आहे हे सर्वात जास्त आहे. एक तर ही डायग्राम जर याच्यावर जर पूर्ण ओव्हरलॅप असतील, ह्याच कर्वच्या वरती जर हा कर्व असता अप्पर आणि लोअर, तर काय म्हटलं असतं आपण, 0 इक्विलिब्रियम सेपरेशन डिस्टन्स. पण हा कर्व आहे आणि हा कर्व भरपूर त्याच्या काय पुढे आहे. म्हणून जनरली काय म्हटलं आपण की व्हेअर केस प्रिव्हियसली डिस्कस व्हेअर इक्विलिब्रियम सेपरेशन डिस्टन्स इन अप्पर स्टेट इज कन्सिडरेबली ग्रेटर डिस्टन्स आपल्याला दिसतंय कशापेक्षा, लोअर स्टेटपेक्षा. दी लाईन्स ड्रॉन डिनोटेड डिसोसिएशन एनर्जी फॉर नॉर्मल अँड एक्साइटेड. नॉर्मल म्हणजे ग्राउंड स्टेटमधला मॉलिक्यूल, त्याच्यासाठी डिसोसिएशन एनर्जी कशाने दाखवतो आपण, D0 डबल प्राईम. आणि एक्साइटेड स्टेटसाठी काय म्हणतो आपण, एक्साइटेड मॉलिक्यूल फ्रॉम D0 सिंगल प्राईम. फ्रॉम विच स्टेट, फ्रॉम म्यू इज इक्वल टू 0 स्टेट. म्यू इज इक्वल टू 0 पासून म्हटलं आहे म्हणून काय म्हटलं आहे आपण त्याला, D0. दी टोटल एनर्जी इन अप्पर स्टेट इज ग्रेटर. अप्पर स्टेटमधली जी एनर्जी ती काय आहे, ग्रेटर बाय अमाऊंट कॉल्ड ॲज ई एक्सायटेशन. म्हणजे ह्या स्टेटपासून याची जी एनर्जी ही काय आहे, काहीतरी जास्त आहे. बाय विच व्हॅल्यू, ई एक्सायटेशन. ई एक्सायटेशन म्हणजे काय, दॅन दॅट ऑफ प्रोडक्ट ऑफ डिसोसिएशन इन लोअर स्टेट. दिस एनर्जी इज कॉल्ड ॲज एक्सायटेशन एनर्जी. ह्या एनर्जीलाच काय म्हणतो आपण, एक्सायटेशन एनर्जी ऑफ वन ॲटम प्रोड्यूस ऑन डिसोसिएशन. एखाद्या मॉलिक्यूलचं जर डिसोसिएशन झालं तर तेव्हा जी एनर्जी प्रोड्यूस होते त्यालाच काय म्हटलं आहे, एक्सायटेशन एनर्जी ऑन डिसोसिएशन. देन वी हॅव ऑलरेडी सीन दॅट द स्पेक्ट्रम हॅज सम व्हायब्रेशनल ट्रान्झिशन्स फॉलोड बाय कॉन्टिनम. म्हणजे काय सांगितलं होतं, काही प्रत्येक वेळी व्हायब्रेशन ट्रान्झिशन होतं आणि एक स्टेट अशी येते की कॉन्टिनम मिळतं. म्हणजे त्यावेळी काय भेटत नाही, बँड गॅप भेटतो किंवा त्या स्टेटला काय भेटत नाही, आपल्याला ट्रान्झिशन भेटत नाही. तोच कॉन्टिनमसाठी इक्वेशन दिलेलं आहे, म्यू कॉन्टिनम लिमिट. म्हणजे जेव्हा कॉन्टिनम कधी भेटेल, D0 डबल प्राईम. D0 डबल प्राईम म्हणजे कोणती एनर्जी, D0 डबल प्राईम. D0 डबल प्राईम म्हणजे लोअर स्टेटची जी डिसोसिएशन एनर्जी आहे ती प्लस ई एक्सायटेशन. ई एक्सायटेशन म्हणजे एक तर डिसोसिएशन एनर्जी अचीव केली मॉलिक्यूलनी, आणि ई एक्स म्हणजे त्याची एक्सायटेशन, अप्पर स्टेट लोअर स्टेटमधून तो एक्सायटेड स्टेटला गेला. ह्या दोन एनर्जीचं कॉम्बिनेशन D0 डबल प्राईम प्लस ई एक्सायटेशन, ही एनर्जी जर अचीव केली तर याच्यानंतर आपल्याला काय भेटणार आहे, त्यानंतर काय भेटणार आहे, बँड गॅप. याच्यानंतर कोणतंही ट्रान्झिशन भेटणार नाही, तोच आपल्याला काय भेटणार आहे, कॉन्टिनम. म्हणून काय म्हटलं आहे, म्यू बार कॉन्टिनम लिमिट इज इक्वल टू D0 डबल प्राईम प्लस ई एक्सटर्नल आणि ई एक्सायटेशन, आणि त्याचं युनिट काय असणार आहे, सेंटीमीटर इनवर्स. नंतर फिगर बी. इन फिगर बी, सिन्स द केस इन विच अप्पर इलेक्ट्रॉनिक स्टेट इज अनस्टेबल. इथं फिगर बीमध्ये बघितलं आहे बघा, ही लोअर स्टेट आहे, ही अप्पर स्टेट. ही अप्पर इलेक्ट्रॉनिक स्टेट काय आहे, अनस्टेबल आहे. कारण की का, त्याचं जे ग्राउंड स्टेटचा मॉलिक्यूल एक्सायटेड स्टेटमध्ये जेव्हा जातो त्याचं काय झालेलं आहे, डिसोसिएशन झालं आहे. व्हेअर इज नो मिनिमम एनर्जी. देअर इज नो, तिथं काय मिनिमम एनर्जी आहे का, जशी या डायग्राममध्ये अशी एक मिनिमम एनर्जी, तशी इथं मिनिमम एनर्जी नाही आहे. देर इज नो मिनिमम एनर्जी इन द कर्व अँड मॉलिक्यूल डिसोसिएट्स इनटू प्रोडक्ट. म्हणजे जनरली तो ग्राफ असा करून न राहता असा का होणार आहे, कारण की इथं मिनिमम एनर्जी आहे, इथं मिनिमम एनर्जी नाही आहे. आणि हा ग्राफ ह्या कर्वचं याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन कधी होईल, जेव्हा ग्राउंड स्टेटचा जो मॉलिक्यूल आहे तो एक्सायटेड स्टेटमध्ये गेल्यावर त्याचं काय झालेलं आहे, डिसोसिएशन झाल्यानंतर. मग त्यामुळे तो कर्व काय, त्याच्यामध्ये मिनिमम एनर्जी राहत नाही आणि डिसोसिएशन होतं. डिसोसिएट्स इनटू प्रोडक्ट्स विथ टोटल एक्सायटेशन एनर्जी. एक्सायटेशन एनर्जी म्हणजे आत्ताच एक्सप्लेन केले, ई एक्स. द प्रोडक्ट्स मूव्ह विथ कायनेटिक एनर्जी. एकदा का डिसोसिएशन झालं तर आता एक्सप्लेन केलं, हायड्रोजन मॉलिक्यूल H2 मॉलिक्यूल आहे, त्याच्यामध्ये 2 हायड्रोजन जर फॉर्म झाले तर ते काय होतील, 2 हायड्रोजन मूव्ह विथ कायनेटिक एनर्जी. ते त्यांची काहीतरी कायनेटिक एनर्जी असणार आहे. अँड मूव्ह विथ कायनेटिक एनर्जी कॉल्ड ॲज ई कायनेटिक विच रिप्रेझेंट्स दी एक्सेस एनर्जी. ती जी ई कायनेटिक आहे ती काय रिप्रेझेंट करते, दी एक्सेस एनर्जी इन फायनल स्टेट. फायनल स्टेट, ग्राउंड स्टेट आणि एक्सायटेड स्टेट. एक्सायटेड स्टेट म्हणजे फायनल स्टेट, आणि ती जी एक्सायटेड स्टेटमधली फायनल स्टेट आहे त्याच्यातली जी एक्सेस एनर्जी ती काय आहे, निडेड टू डिसोसिएट दी मॉलिक्यूल. एक तर मिनिमम एनर्जी म्हणजे काय म्हणतो आपण, D0, आणि एक
एक्सेस एनर्जी म्हणजे काय झाली, इकायनेटिक. मग त्यानंतर व्हायब्रेशनल एनर्जी लेवल्स कॅन बी रिटन ॲज, त्यासाठी व्हायब्रेशनल एनर्जी लेवल्स आपण कसे डिनोट करतो, इप्सिलॉन म्यू इज इक्वल टू, आपण ते बघितलं आहे आय आर स्पेक्ट्रममध्ये, म्यू प्लस हाफ ओमेगा बार ई आणि मायनस म्यू प्लस हाफ ब्रॅकेट स्क्वेअर ओमेगा बार ई एक्सी. ओमेगा बार ई म्हणजे ऑसिलेशन फ्रिक्वेन्सी, एक्सी म्हणजे अनहार्मोनिसिटी कॉन्स्टंट, म्यू म्हणजे काय, व्हायब्रेशनल क्वांटम नंबर. अँड सेपरेशन बिटवीन नेबरिंग लाईन, दोन नेबरिंग लाईनमधलं सेपरेशन आपण कसं लिहितो, डेल्टा इप्सिलॉन. डेल्टा इप्सिलॉन इज इक्वल टू म्यू इप्सिलॉन ऑफ म्यू प्लस वन स्टेट, म्यू प्लस वन म्हणजे अप्पर स्टेट, मायनस इप्सिलॉन म्यू, इप्सिलॉन म्यू म्हणजे लोअर स्टेट. मग त्यासाठीच काय लिहिलं, आधीच्या आय आरमध्ये इक्वेशन बघितलं आपण, ओमेगा बार ई इज इक्वल टू, त्याचं एक्सप्लेनेशन आहे, ओमेगा बार ई इज इक्वल टू ब्रॅकेट इन ब्रॅकेट 1 मायनस 2 एक्सी इंटू सेकंड ब्रॅकेट म्यू प्लस 1 सेंटीमीटर इनव्हर्स. देन दी सेपरेशन इज डिक्रीजेस लिनियरली विथ इंक्रीजिंग म्यू. जसं जसं दोन लाईन्स आहेत, दोन एनर्जी लेवल्स आहेत, त्याच्यातलं जे सेपरेशन आहे ते काय होतं, लिनियरली डिक्रीजेस विथ इंक्रीजिंग म्यू. जसं जसं म्यू वाढत जातो तसं तसं ते सेपरेशन काय होतं, डिक्रीज होत जातं, व्हेन डेल्टा इप्सिलॉन टेन्स टू 0. मग त्यासाठी म्यू मॅक्स म्हणजे त्याची मॅक्झिमम फ्रिक्वेन्सी कशी लिहितो आपण, इज गिवन बाय ओमेगा बार ई 1 मायनस 2 एक्सी म्यू मॅक्स प्लस 1. हे जे इक्वेशन लिहिलं होतं आधी ते काय करतो, डेल्टा इप्सिलॉन टेन्स टू 0 म्हणजे म्हणूनच इक्वल टू 0 व्हॅल्यू पुट केली. मग त्यावरून म्यू मॅक्स इज इक्वल टू काय लिहू शकतो आपण, 1/2 एक्सी मायनस 1. मग त्यासाठी म्यू मॅक्स इज इक्वल टू काय लिहितो, 1/2 एक्सी मायनस 1. नेक्स्ट पॉईंट इज रोटेशनल फाईन स्ट्रक्चर ऑफ इलेक्ट्रॉनिक व्हायब्रेशन ट्रान्झिशन. आतापर्यंत काय बघितलं आपण, व्हायब्रेशनल कोर्स स्ट्रक्चर. व्हायब्रेशनल कोर्स स्ट्रक्चर का भेटलंय, कोर्सचा अर्थ कळाला का, कोर्स म्हणजेच काय, ब्रॉड स्ट्रक्चर. आणि रोटेशनल फाईन स्ट्रक्चर, फाईन म्हणजे एकदम फाईन लाईन्स जसं म्हणतो आपण, जे आय आर स्पेक्ट्रममध्ये एक तर ब्रॉड लाईन्स असतात आणि फाईन असतात. कोर्स स्ट्रक्चर म्हणजे कोर्स स्ट्रक्चर म्हणजे एकदम ब्रॉड लाईन्स, आणि रोटेशनल फाईन स्ट्रक्चर म्हणजे एकदम फाईन लाईन्स ऑफ इलेक्ट्रॉनिक व्हायब्रेशन ट्रान्झिशन. एखाद्या इलेक्ट्रॉनिक व्हायब्रेशन ट्रान्झिशनमध्ये जी रोटेशनल फाईन स्ट्रक्चर भेटते, रोटेशनल फाईन स्ट्रक्चर कशामध्ये भेटणार आपल्याला, मायक्रोवेव्ह स्पेक्ट्रामध्ये. मग त्यासाठी एनर्जी ऑफ रोटेटिंग डायटोमिक मॉलिक्यूल मायक्रोवेव्ह स्पेक्ट्रामध्ये आपण लिहिलेलं आहे. त्यामध्ये आपण काय इग्नोर करतोय, सेंट्रिफ्युगल डिस्टॉर्शन कॉन्स्टंट आपण इग्नोर करतोय. मग त्यासाठी इप्सिलॉन फॉर रोटेशनल स्टेट कसं लिहितो आपण, h/8π² जे इंटू जे प्लस 1. जे इंटू जे प्लस 1 म्हणजेच h/8π² म्हणजेच त्याला आपण काय डिनोट केलं होतं, कॅपिटल बी दॅट इज रोटेशनल कॉन्स्टंट, बी इंटू जे प्लस 1. ते आपण एक्सप्लेन केले ऑलरेडी मायक्रोवेव्ह स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये. आणि जे इज इक्वल टू काय असणार आहे, जे इज इक्वल टू 0, 1, 2, 3. त्यामध्ये आय म्हणजे काय, मुवमेंट ऑफ इनर्शिया ऑफ मॉलिक्यूल. मग त्यासाठी जनरली बघितलं आपण चॅप्टरच्या इलेक्ट्रॉनिक स्पेक्ट्रोस्कोपीच्या स्टार्टिंगलाच काय भेटलं, काय बघितलं आपण, बॉर्न ओपेनहॉमर अप्रॉक्सिमेशन. बॉर्न ओपेनहॉमर अप्रॉक्सिमेशनसाठी इक्वेशन काय, इप्सिलॉन टोटल इज इक्वल टू इप्सिलॉन इलेक्ट्रॉनिक प्लस इप्सिलॉन व्हायब्रेशनल प्लस इप्सिलॉन रोटेशनल. पण इप्सिलॉन रोटेशनल म्हणजेच काय आपलं आहे, त्याचं इक्वेशन काय, इप्सिलॉन रोटेशनलचं बीजे इंटू जे प्लस 1. मग तेच लिहिलं आहे, बीजे इंटू जे प्लस 1. त्यानंतर इप्सिलॉन टोटल नंतर काय लिहिलं होतं आपण, डेल्टा इप्सिलॉन टोटल. मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही. इप्सिलॉन टोटल नंतर काय लिहितो आपण, डेल्टा इप्सिलॉन टोटल. डेल्टा इप्सिलॉन टोटल इज इक्वल टू डेल्टा इप्सिलॉन इलेक्ट्रॉनिक प्लस इप्सिलॉन व्हायब्रेशनल, म्हणजे इलेक्ट्रॉनिक पण असणार आहे, व्हायब्रेशनल पण असणार आहे, प्लस डेल्टा इंटू ब्रॅकेट काय, बीजे इंटू जे प्लस 1. बीजे इंटू जे प्लस 1 कशासाठी, रोटेशनलसाठी. मग त्यासाठी म्यू बार स्पेक्ट्रोस्कोपिक वेव्ह नंबर कसं लिहितो आपण स्पेक्ट्रोस्कोपिकसाठी, म्यू बार इन ब्रॅकेट म्यू प्राईम म्यू डबल प्राईम म्यू प्राईम आणि म्यू डबल प्राईम प्लस डेल्टा इंटू बी इंटू जे प्लस 1. म्यू बार म्यू प्राईम म्यू डबल प्राईम त्याचाच अर्थ काय, रिप्रेझेंट्स वेव्ह नंबर ऑफ इलेक्ट्रॉनिक अँड व्हायब्रेशनल ट्रान्झिशन. हे जो पूर्ण टर्म ह्या दोन इलेक्ट्रॉनिक आणि व्हायब्रेशन ह्यासाठी जो वेव्ह नंबर तो कशाने डिनोट केला आपण, म्यू बारने. म्यू बार फ्रॉम म्यू प्राईम आणि म्यू डबल प्राईम, त्यासाठी वेव्ह नंबर फ्रॉम इलेक्ट्रॉनिक व्हायब्रेशन ट्रान्झिशन. मग त्यासाठी सिलेक्शन रूल ऑफ जे, जनरली मायक्रोवेव्ह स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये आपण सिलेक्शन रूल बघितला आहे, जे डिपेंड्स ऑन इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशन ऑफ मॉलिक्यूल. आता इथे इलेक्ट्रॉनिक स्पेक्ट्रोस्कोपी स्टडी करतोय, त्यामुळे जे कशावर डिपेंड असणार आहे, इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिशनवर. फॉर ऑल ट्रान्झिशन सिलेक्शन रूल इज, जनरली सिलेक्शन रूल काय असतो, डेल्टा जे इज इक्वल टू बघितलं आपण आधी पण 0 और प्लस और मायनस 1. पण लॅटरली इट इज फाउंड दॅट जे इज इक्वल टू 0 to 0, म्हणजे फ्रॉम 0 to 0 ट्रान्झिशन हे नॉट अलाउड आहे, म्हणजे ते पॉसिबल नाही आहे. त्यामुळे जनरली सिलेक्शन रूल काय असतो, डेल्टा जे इज इक्वल टू प्लस मायनस 1. मग त्यासाठी म्यू बार स्पेक्ट्रोस्कोपिक इज इक्वल टू, आधीचं जे इक्वेशन लिहिले होते, म्यू बार इक्वल टू म्यू प्राईम प्लस म्यू डबल प्राईम. म्यू प्राईम प्लस म्यू डबल प्राईम म्हणजेच काय असणार आहे,
आत्ताच एक्सप्लेन केलेलं आहे, वेव्ह नंबर ऑफ इलेक्ट्रॉनिक व्हायब्रेशन ट्रान्झिशन. त्यानंतर मग काय लिहिलं आहे, 2 लेव्हल असणार, एक अप्पर स्टेट आणि लोअर स्टेट. अप्पर स्टेट कशाने डिनोट करतो आपण, सिंगल प्राईमनी. लोअर स्टेट कशाने डिनोट करतो आपण, डबल प्राईमनी. मग लोअर स्टेट अप्पर स्टेट काय लिहिणार आहे, बी प्राईम इंटू जे प्राईम प्लस 1 आणि लोअर स्टेट काय असणार आहे, मायनस बी डबल प्राईम इंटू जे डबल प्राईम इंटू ब्रॅकेट जे डबल प्राईम प्लस 1. बी प्राईम कॉमा जे प्राईम म्हणजेच काय, अप्पर स्टेट, आणि बी डबल प्राईम आणि जे डबल प्राईम म्हणजे काय, लोअर स्टेट. नंतर मग टेकिंग पी आर अँड क्यू ब्रांचेस. जसं मायक्रोवेव्ह स्पेक्ट्रोस्कोपीमध्ये बघितले आपण, पी ब्रांच भेटते, आर ब्रांच भेटते. पी ब्रांच कधी भेटेल, व्हेन डेल्टा जे इज इक्वल टू -1. सिलेक्शन रूल डेल्टा जे इज इक्वल टू -1 असेल, म्हणजेच कंडिशन कधी असेल, जे प्राईम मायनस जे डबल प्राईम इज इक्वल टू काय व्हॅल्यू असेल, -1. मग त्यासाठी इप्सलॉंग लिहिलं आहे, डेल्टा इप्सलॉंग इज इक्वल टू म्यू बार पी म्हणजे फॉर वेव्ह नंबर ऑफ पी ब्रांचसाठी मग म्यू बार इंटू म्यू प्राईम कॉमा म्यू डबल प्राईम मायनस बी प्राईम प्लस बी डबल प्राईम. ते आपण बघितले, बी प्राईम आणि बी डबल प्राईम म्हणजे कोणती, अप्पर स्टेट आणि लोअर स्टेट, इंटू जे प्राईम प्लस 1 आणि बी प्राईम मायनस बी डबल प्राईम जे प्राईम प्लस 1 काय असेल, स्क्वेअर. आणि जे प्राईम म्हणजेच काय, जे प्राईमची व्हॅल्यू काय असणार आहे, 0 1 2. तसंच आर ब्रांच कधी भेटेल आपल्याला, जेव्हा डेल्टा जे इज इक्वल टू +1 असेल. पी ब्रांच डेल्टा जे इज इक्वल टू -1 असेल तर, आणि आर ब्रांच कधी असेल, डेल्टा जे इज इक्वल टू +1 असेल तर. मग त्यासाठी ती कंडिशन काय असणार आहे, जे प्राईम मायनस जे डबल प्राईम इज इक्वल टू 1 पाहिजे आपल्याला. मग त्यासाठी डेल्टा इप्सलॉंग लिहिलेला आहे, डेल्टा इप्सलॉंग फॉर म्यू बार आर इज इक्वल टू म्यू बार इन ब्रॅकेट म्यू प्राईम प्लस म्यू डबल प्राईम, मग मायनस म्यू बी बार प्लस बी डबल प्राईम आणि जे डबल प्राईम प्लस 1. आधी कसं होतं, जे प्राईम प्लस 1, आता फक्त काय येईल, जे डबल प्राईम प्लस 1. दोन्ही टर्म बी प्राईम प्लस बी डबल प्राईम आणि बी प्राईम मायनस बी डबल प्राईम ह्या सेमच राहणार आहे पी आणि आर ब्रांचसाठी. फक्त डिफरन्स काय आहे, वरच्या इक्वेशनमध्ये जे प्राईम प्लस 1 आहे, इथं जे प्राईम प्लस 1 आणि जे प्राईम प्लस 1चा स्क्वेअर आहे. इथं काय येईल, फक्त जे डबल प्राईम प्लस 1 आणि जे डबल प्राईम प्लस 1चा स्क्वेअर. आणि व्हॅल्यू सेम असणार आहे, जे प्राईम पण कुठून व्हॅरी होतो, 0 1 2 3, आणि जे डबल प्राईम पण कुठून व्हॅरी होतो, 0 1 2 3. आणि दोघांचं कंबाईन इक्वेशन लिहिलं आहे पी आणि आर ब्रांच, म्यू बार ऑफ म्यू प्राईम आणि म्यू डबल प्राईम म्हणजेच कोणतं, इलेक्ट्रॉनिक व्हायब्रेशन ट्रान्झिशन बी प्राईम प्लस बी डबल प्राईम. म्हणजे पहिलं इक्वेशन, दोन्ही इक्वेशनमध्ये कॉमन काय, बी प्राईम प्लस बी डबल प्राईम आणि इंटू एम येईल, इंटू एम, आणि बी दुसरं काय आहे, बी प्राईम मायनस बी डबल प्राईम. दोन्ही इक्वेशनमध्ये काय, बी प्राईम मायनस बी डबल प्राईम इंटू काय, एम स्क्वेअर. सेकंड इक्वेशनचं काय, स्क्वेअर आहे. आणि त्याच्या व्हॅल्यू काय, एम इज इक्वल टू काय असणार आहे, +-1 आणि +-2. आणि त्यासाठी पॉझिटिव्ह एम व्हॅल्यू जर असेल तर तो कोणती ब्रांच डिनोट करते, आर ब्रांच. आणि निगेटिव्ह एम व्हॅल्यू जर असेल तर तो कोणती ब्रांच डिनोट करते, पी ब्रांच.